जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे यांच्या कार्यालयात तोडफोड करून धुडकूस घातल्याप्रकरणाचा जिल्हा परिषदेच्या सर्व स्तरातून निषेध नोंदवण्यात येतो आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी अधिकारी सर्व विभाग प्रमुख पंचायत समितीचे सर्व गटविकास अधिकारी यांनी मंगळवारी एक दिवस जिल्हा परिषदेचे संपूर्ण कामकाज बंद ठेवलं. सकाळी 11 वाजता सर्व कर्मचारी अधिकारी एकत्र येऊन जिल्हा परिषदेला निवेदन देण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावलीत धनगर समाजाच्या 3.5% आरक्षणानुसार शिक्षक भरती व्हावी ही आंदोलकांची मागणी आहे. मंगळवारी सकाळी सर्व कर्मचारी अधिकारी जिल्हा परिषदेमध्ये एकत्र आले. जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन राजपत्रित अधिकारी संघटना व विविध कर्मचारी संघटनेच्या वतीनं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनी उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले यांना निवेदन दिलं. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी कर्मचारी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. संबंधितांवर नक्कीच कारवाई होईल असं आवाहन कर्मचारी अधिकारी यांनी सीओ आवाळे यांना सांगितलं. कामकाज सुरळीत करण्याचं आवाहन केलं. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा.